फिरायला आता मला सगळं आता गहू साफ करायला तर हा मध्ये मध्ये लुडबुड करेल. बाराची परीक्षा चालू झाली तर टायमिंग सर्व बदली झाली तर धावत राहिला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर हा व्लॉग शूट केला आहे गुरुवारच्या दिवशी. आता थोडंसं कालच्या व्हिडिओबद्दल बोलते. म्हणजे काल बघा आपला व्हिडिओ नाही आला, तशी मी पोस्ट केली कम्युनिटीमध्ये आणि ती पण खूप उशिरा पोस्ट केली. म्हणजे जवळजवळ 9:15च्या नंतरच मी पोस्ट केली. कालचा दिवसच माझा खूप असा बिझी होता. एक छोटासा अपघात माझा झाला घरातचा. आंघोळीला गेले होते मी आणि काय माहीत नाही पण कसं माझा पाय घसरला. साबण मला वाटतं काय फरशीवरती असेल पडलेला आणि पाय घसर आणि स्वतःला सावरता मी म्हणजे सावरायला गेले आणि माझा हात ते मुरगळल्यासारखा झाला. प्रचंड हातामध्ये वेदना होत होत्या काल दिवसभर. म्हणजे खूप असं मोठं काहीतरी झालं असतं, पण म्हणतात ना देवाची कृपा म्हणून थोडक्यात मी वाचले काल. म्हणजे हात माझा ना मुरगळलाय म्हणजे खांद्याजवळ आणि खूप असं दुःख होतं. त्याच्यामुळे ना दिवसभर म्हटलं काय करावं, थोडंफार शूटिंग केलं मी. घरातलं काम बघा असतं ते करावं लागतंच कुणालचं. आता जॉब पण चालू आहे त्याच्यामुळे रुटीन माझं जे आहे ना ते चालू होतं. हळूहळू सगळं काम मी केलं. म्हणजे काही करायची अशी इच्छा नव्हती. हात आहे ना असा वर जरी केला ना तरी खूप त्रास होत होता. बाबू झाली झोप? झोप झाली बेटा? झाली झोप? शेरूची झोप नाही झाली अजून. बघ बघ कशा आलसावलेले घ्या. तर चहा पिऊन झाला आणि जवळजवळ 15 ते 20 मिनटं ना मी इथे बसून होते ह्या दोघांजवळ. म्हटलं थोडा वेळ जरा आराम करूया आणि मग म्हटलं कुणालच्या टिफिनला सुरुवात करूया. टिफिन करायचा होता आणि मग उठले मी तिकडनं, फटाफट टिफिन तयार केला, सगळं केलं आणि मग दुसरं जे काम होतं ते करायला घेतलं. आता जॉब बघा चालू आहे त्याच्यामुळे नाही आता बघा आळस करून चालत नाही. भले कंटाळा आला तरी उठायचं आणि करायचं. माझ्या बाबतीत नाही तर प्रत्येक बाईच्या बाबतीत हेच आहे. हाऊसवाईफ म्हणजे हे कितीही आजारी असलं काहीही दुखत असलं तरी पण उठून बघा आपल्याला काम करावंच लागतं. आणि मी पण ते केलं, फटाफट टिफिन तयार केला आणि सगळं रेडी केलं. पण मी शूटिंग काही केलं नाही जेवण करताना. सगळं माझं आवरून झालं आणि नंतरला कुणालच्या बाबा म्हणजे येते वेळी भाजी घेऊन आले होते. आज भाजीसुद्धा फ्रीमध्ये संपली होती. तर पटकन आहे ना भेंड्याची भाजी केली मी कुणालसाठी. त्यांना मी 1-2 भाजी आणायला सांगितलं, त्यांनी अशा भरपूर 2-3 भाज्या घेऊन आल्या, पालेभाज्या. आता म्हटलं फ्रीजमध्ये असं ठेवून पण चालणार, त्या खराब होतील. मग इथे बसून बसून सगळं मग ते भाजी वगैरे ना मी साफ करायला सुरुवात केली. तर आदल्या दिवशी ना सगळ्या कामाची मी लिस्ट तयार करून ठेवली होती. म्हणजे माझी ही सवय आहे फार पूर्वीपासूनची. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला काय काम करायचं आहे म्हणजे एक्स्ट्राचं काम बघा असतं ना ते सगळं मी आदल्या दिवशी ठरवून ठेवते आणि त्याप्रमाणेच माझं मग सकाळचं जे रुटीन असतं ना ते चालू होतं. पण आज थोडासा हात माझा दुखवता त्याच्यामुळे मग करू का नको असं झालं होतं. पण नाही, मग नंतरला बघा म्हणजे माझं सगळं आवरून झालं ना त्याच्यानंतर मग मी सुरुवात केली माझ्या कामाला. म्हटलं आळस करून चालणार नाही. म्हणजे गरम पाण्याचा शेक घेतला ना त्याच्यामुळे थोडंसं मला आराम पडला हाताला. त्याच्यामुळे नाही म्हटलं आपलं जे ठरलेलं आहे काम ते आपण करून घेऊया, नाही तर दुसऱ्या दिवशी मग पुन्हा म्हटलं ते आपल्याला भारी पडेल. तर कुणालचे बाबा आले होते आणि ते पण बघा थोडा वेळ आराम करत होते. त्यांना पण आता हल्ली भरपूर त्यांचं काम आहे ना जोरात चालू आहे. म्हणजे वेळ त्यांच्याकडे कमी असतो त्याच्यामुळे जर पण त्यांना वेळ भेटला की ते लगेच ते थोडासा आराम करतात. कारण सकाळी बघा लवकर उठतात आणि ड्रायव्हिंग करायची असते. म्हणजे डोळ्यावर झोप असेल तर थोडं रिस्की असतं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा त्यांना टाईम मिळेल ना त्यावेळेस ते असं थोडी त्यांची झोप असते ना ते काढून घेतात. मग तर पालेभाज्या बघा असल्या की खराब पण होतात किंवा कोमेजल्यासारख्या होतात. त्याच्यामुळे मी लगेच त्या साफ करून घेतल्या. म्हणजे एकीकडे साफ करायचं पण काम चालू होतं आणि मध्ये मध्ये मला दुसरं काम पण चालू होतं किचनमध्ये. तर भाग्य आणि शेरू यांच्यासाठी भात बनवायचा बाकी होता आणि म्हटलं जेवणाची वेळ 1:30-1च्या दरम्यान असते. त्याच्यामुळे म्हटलं आधी कुकर लावून घेऊया. भाजी काय आपल्याला आता बनवायची नव्हती, ही आपल्याला संध्याकाळसाठी किंवा दुसऱ्या दिवसासाठी पाहिजे होती. त्याच्यामुळे अगोदर त्यांचा कुकर लावून घेतला. कपडे माझे धुवायचे बाकी होते. मशीनमध्ये ना जो पाईप आहे ना तो बेसिनला लावायचा असतो. म्हणजे वॉशिंग मशीनचा पाईप तो काय मला जमत नाही लावायला. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांच्या उठायची ना मी वाट बघत होती. त्यांनी मला हा पाईप आहे ना लावून दिला.
किंवा झोपेत आवडते म्हणून हे कर. लावून ते पाईप पटकन ऐकलं काय हां बसतोय का हा ते येतं तर कुणालचे बाबा निघून गेले त्यांच्या कामाला आणि माझं इथे दुसरं काम जे आधीच ठरवलेलं होतं ते इथे करायला सुरुवात केलेली आहे. तर भाजी वगैरे सगळं साफ करून झालं ती व्यवस्थित पॅक करून म्हणजे प्लास्टिकच्या पिशवीमध्येच ठेवते मी आता फ्रीजमध्ये सध्या थोडे दिवस. आता पालेभाजी म्हटल्यावरती अशीच जर का आपण ठेवली तर खराब व्हायचा चान्स होता आणि फ्रीजमध्ये कशी जागा पण आमच्या थोडीशी कमी आहे त्याच्यामुळे असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरूनच मी ते फ्रीजमध्ये ठेवलं. सगळं हॉल क्लीन करून घेतला आणि मग पुढचं काम. तर पुढचं काम काय तर गहू साफ करायचं काम आज होतं म्हणजे मुख्य मोठं काम ते. आता हे जे गहू आहेत ना ते रेशनचे गहू आहेत म्हणजे आदल्या दिवशी रेशनवरती जाऊन तांदूळ आणि गहू आहेत ना ते घेऊन आले होते मी. आणि समोर तुम्हाला दिसते ती मुलगी आहे आपली करिश्मा म्हणजे श्रद्धा आणि करिश्मा दोघीजणी आल्या होत्या आदल्या दिवशी रात्री उशिरा आल्या होत्या राहायला आल्या होत्या एक दिवसासाठी. आणि त्यांच्याशी गप्पा मारत मारत माझं इथे मी काम करायला सुरुवात केली. तर भाग्या आणि शेरू यांना की नाही मी बांधून ठेवलं होतं पण ह्या पोरीनी म्हणजे दोघींनी त्या दोघांना पण सोडून दिलं. बांधलं होतं अशासाठी आता जे होते ना म्हणजे गहू साफ करायला घेतलं म्हणजे काही पण मी असं भाजीपाला वगैरे साफ करायला घेतला काही केलं ना का हे दोघांची लुडबुड्याने चालू होते. आता तुम्ही मगाशी बघितलं क्लिपमध्ये भाजी साफ करताना की शेरू माझ्या मांडीवरती येऊन असा झोपला होता. म्हणजे ते भाजीच्या काड्या वगैरे असं घ्यायच्या त्या चावत बसायचं असं त्यांचं काम चालू होतं. आणि ते गव्हाचे बघा ते जव वगैरे निघतात ना खडे वगैरे मग दोघं पण ते खात बसतात आणि ते बघा ते चांगलं नसतं ना पोटासाठी त्याच्यामुळे मग दोघांना बांधून ठेवलं होतं. पण श्रद्धा आणि करिश्मा ह्या दोघींनी पण त्यांना सोडलं की राहू दे मामी आम्ही लक्ष देतो म्हणून. आणि त्यांच्याशी गप्पा मारत मग इथं काम आपलं चालू होतं. आता हे गहू साफ करायला जवळजवळ 3 ते 4 तास आरामात जाणार हे मला माहीत होतं. म्हणजे 12च्या दरम्यान काहीतरी मी इथे साफ करायला घेतलं आणि साफ होता होता जवळजवळ किती 3 सव्वा 3 झाले. म्हणजे कुणालचे बाबा बघा आले होते आणि ते फायनली माझे गहू साफ करून झालेले आहेत. आता हे जे गहू आहेत ना लगेच संध्याकाळच्या वेळेस ना दळायला द्यायचे होते त्याच्यामुळे मी साफ करून झाल्यानंतर समोर बघा पिशव्या दिसतात ना त्यात मी भरून ठेवले ते. आता रेडीमेड पीठ आणलेलं आहे डीमार्टमधनं तुम्हाला बघा दाखवलं मी ते 5 किलोच पीठ आणलं मी जास्त नाही आणलं ते काय 8 दिवसामध्ये पीठ संपून जाईल कारण टिफिनला बघा लागते ना चपाती वगैरे. आता म्हणजे चपाती आमच्याकडे जास्त खाल्ली जाते भातापेक्षा. आता हे पीठ आहे ना म्हणजे रेडीमेड पीठ बघा आणून ठेवलेलं आहे ना डीमार्टचं त्याच्यामध्ये हे जे आता दळून पीठ आहे ना चक्कीवरनं ते मिक्स करायचं आणि मग आपल्या चपात्या की नाही छान होतील. म्हणजे ह्या रेडीमेड पीठच्या पण चपात्या चांगल्या होतात पण मागे मला ना आपल्या एका ताईंनी कमेंट केली होती की त्यात ना मैदा वगैरे मिक्स असतं म्हणून. त्याच्यामुळे मी आता खरेदी करताना 5 किलो आणलं ना तर मी जास्त घेणार होती पण बरं झालं त्या ताईंनी मला सांगितलं म्हणून. जास्त असं रेडीमेड पीठ वापरतच नाही माझं कसं सगळं रेशनचंच असतं म्हणजे धान्य सगळं असतं ना गहू तांदूळ हे रेशनचंच वापरते मी. फक्त बासमती तांदूळ आपल्याला बिर्याणीला वगैरे लागतं त्यावेळेस मी फक्त ते 5 किलो खरेदी करून आणते. आता इथून गेल्यानंतर जेव्हा मी दुसरीकडे शिफ्ट होईन त्यावेळेस कशा पद्धतीने मी घरातलं सामान वगैरे भरते हे तुम्हाला मी दाखवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे ह्याच्या आधी पण म्हणजे गावी होते त्यावेळेस पण मी तुमच्या बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे की गावी असताना पण मी कशा पद्धतीने म्हणजे कुठून सामान खरेदी करायचे आणि कशा पद्धतीने मी सगळं ठेवायची काय काय सगळ्या गोष्टी मी दाखवलेल्या आहेत. जर का तुम्ही मागे गेलात म्हणजे व्हिडिओ पाहत तर तुम्हाला सगळ्या गोष्टी बघा कळतील व्हिडिओच्या माध्यमातून. तर दुपारचं सगळं रुटीन करून झाल्यानंतर मी थोडा वेळ आराम पण केला आणि मग संध्याकाळची वेळ म्हणजे खोबरं वगैरे आज किसायचं होतं. खोबरं मी ना किसून ठेवते एकदम म्हणजे मला मसाला पण आज रेडी करायचा होता. तुम्हाला मगाशी म्हणाले की आज कामाची लिस्ट मी म्हणजे आदल्या दिवशी सगळं ठरवून ठेवलं होतं आणि त्याप्रमाणेच माझं मी जे काही कामं होती ठरवली ती सगळी पूर्ण करून घेतली आजच्या दिवसामध्ये. आणि वाटप माझं तयार करून झालं. नंतरला त्यात पाणी आलं आणि संध्याकाळच्या वेळेस पाण्याची आमच्याकडे भरपूर अशी गडबड असते. तर कुणालच्या बाबांना आज पालेभाजी आणि डाळ असते ना येलो डाळ म्हणजे गोडी डाळ त्यांना म्हणतात आमच्याकडे ती खायची होती त्याच्यामुळे पटापट इथे जेवण मी करून घेतलं. किचन मला थोडंसं आवरायचं बाकी होतं. आता ही जी भांडी तुम्हाला दिसत आहेत ही दिवसभराची सगळ्यांनी जमा करून ठेवलेली भांडी आहेत ती आता मी ना पाणी आल्यानंतर सर्व घासून घेतली. म्हणजे आपलं काय दुखतंय खुपतंय याचे कोणाला काही देणं घेणं नसतं. आपण फक्त काम करत राहायचं म्हणजे मशीन बाईला मशीन समजणारी अशी आमची फॅमिली आहे. फक्त कुणालचे बाबा आणि माझा लेक सोडून जाऊ दे आता काय बोलायचं.
माझं काम आहे ते मी करून घेतलं. आणि असं काम करत राहिलं का आपल्याला आठवण पण नाही की आपलं काही दुखतंय म्हणून. सगळं काम करून झालं आणि एक 5 मिनटं मी जरा इथे बसले होते हॉलमध्ये आणि ते भाग्या आणि शेरू यांची मस्त चालू झाली. म्हणजे दादा आला बाबा आला की यांच्या अंगामध्ये एक वेगळीच एनर्जी येते आणि मग त्या दोघांची अशी मस्ती मारामारी सगळं ना चालू होतं. म्हणजे कुणालसोबत जास्त असतं ते. हातपाय होते बाबा. आणि आता सगळं बघा घरातलं काम झालंय आवरून जेवायचं बाकी आहे. बघा कुणाल बसलं इथे. कुणालच्या बाबा बाथरूममध्ये आहेत हात पाय धुतात. थोडंसं म्हटलं बोलूया तुमच्याशी. सकाळपासून नुसता बिझी दिवस. आज दिवसच वेगळा होता त्याच्यामुळे माझं एडिटिंग करायचं राहून गेलं. आणि हात आता बरा आहे. म्हणजे काम करताना विसर पडतो की दुखतंय म्हणून. काम झालं का मग आठवण येते की नाही आपला हात दुखतोय म्हणून. आता असंच जरा आता खूप घाईघाई होती म्हणून फटाफट काम केलं. पाण्याचा टाईम ना त्याच्यामुळे विसर पडला होता. आणि आता पुन्हा आठवण जर की हात आपला दुखतोय म्हणून. पुढे गेले बाबा येतात कुणाल जेव्हा येतात. तर आता जेवायचं बाकी ह्या सर्वांना जेवायला देते आणि मग शेवटचं काम थोडंसं किचन आवरायचं की झालं. असा आमचा बिझी दिवस. कुणाल जेव्हा खूप आता बिझी असतात. हे बघा आलेले आहेत. या सकाळी 5 वाजता आमची सकाळ होते. पहाटे 5 वाजता सकाळी म्हणजे ना 5-6 वाजले की सकाळ झाली की धावायचं. दिवसभर काम. आता कशी 12वीची परीक्षा चालू आहे ना. आता बोर्ड आहे. आता 10वी-12वीची परीक्षा चालू झाली ते टायमिंग सगळं बदली झाली तर धावत राहायला लागतं दिवसभर. हां दिवसभर नंतर मग चालू असतं इकडे जा तिकडे जा. त्याच्यामुळे ते पण थकलेले असतात. आता कधी एक तर म्हणजे जेवणार कधी आणि झोपतोय कधी असं सगळं झालेलं आहे की झोप प्रचंड झोप. आराम जरुरी आहे शरीराला. आराम. हा बघ वाघ्या जायला पण कंटाळा येतो. वाघ्या शिंकतोय बघा. मध्येच वाघ्या म्युझिक देतोय बॅकग्राऊंडला. तर चला ताईंनो आता हा व्हिडिओ इथेच संपवते. मी काय शूटिंग केलं काय मला आता काही आठवत नाही आहे. जेव्हा मी आता एडिटिंग करायला येईल उद्याला तेव्हा मला माहीत पडेल मी आज काय काय शूटिंग केलं आहे ते. चला बाय बाय सर्वांना. नमस्कार. आणि थोडेसे केस वेसे कापलेत ना म्हणून जरा लुक थोडासा चेंज झालेला आहे. त्या चेंज बरोबर आहे ना असं.